मित्रांनो नमस्कार, मी सदानंद राहते. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मी आज जो विषय घेऊन आलो आहे त्या विषयाचं नाव आहे मुंबईमधलं जे ट्रॅफिक आणि मुंबईमधलं जे असलेलं जे जीवन ह्या विषयावरती. मग ती लोकल ट्रेन असून देत, नाहीतर मग तुमच्या रस्त्यावरची वाहतूक असून देत, ती चांगली व्हावी, सुखकर व्हावी म्हणून मी या विषयावरती आज मी बोलणार आहे. तत्पूर्वी हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर तुम्ही सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला चांगले व्हिडिओ मी देण्याचा प्रयत्न करेन, अपडेटेड नॉलेज देण्याचा प्रयत्न करेन, किंवा एक चांगल्या गोष्टी तुम्हाला मी सजेस्ट करण्याचा प्रयत्न करेन. हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला, त्याच्यापुढे सबस्क्राईब्ड ईडी आलं की समजा ते चॅनल सबस्क्राईब झालं आणि पुढची बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला विसरू नका, कारण त्याच्यामुळे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन. महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या होणारा जो गणेश उत्सव, तो गणेश उत्सव, मुंबईमधला गणेश उत्सव ह्या वेळेला एकदम तुम्हाला थंड दिसणार. त्याचं कारण काय, ह्या कोरोनाने सगळ्यांना बदलायला लावलं आहे. जिकडे तिकडे शांती दिसेल. एक प्रत्येकाच्या घरामधले जेवढेच गणपती वगैरे तेवढेच दिसतील. बाकी सर्व जे रस्ते पूर्णपणे ट्रॅफिकने भरले जायचे, ते पूर्ण रस्ते जे ट्रॅफिकने भरले जायचे ते आता भरणार नाहीत. आणि ह्या 15 दिवसामध्ये अशा प्रकारची काही गैरसोय पण व्हायची. आणि रस्त्यावरती पण मंडळांचे मोठमोठे गणपती उत्सव पण असायचे. त्याच्यामुळे जाण्याची गडबड वगैरे सर्व अशा पद्धतीचे. आणि ह्या परिस्थितीमध्ये खूप असं एक टेन्शनाचा भाग असायचा की काय करायचं नेमकं. ह्या काळामध्ये नेमकं आपण कसं राहायला पाहिजे, काय करायला पाहिजे, हा एक महत्त्वाचा भाग होता. की मित्रांनो, आज मंडळांनी कित्येक वर्षांनी आज मंडळांनी सार्वजनिक गणेशोत्सव करायचे बंद ठेवला आहे. आणि ह्या वेळेला मुंबई एकदम सूमसाम दिसणार आहे. पण मित्रांनो, याचा जर आपण पॉझिटिव्ह विचार केला तर हे अतिशय चांगलं आहेत. एकंदरीत बघायला गेलं, हे जे 15 दिवस होते ते 15 दिवसामध्ये अनाठाई खर्च होणारा जो पैसा होता तो पण कमी झाला. लोकांच्या वर्गण्या त्या पण कमी झाल्या. रस्त्यावरची वर्दळ ती पण कमी झाली. म्हणजे रस्त्यावरती पूर्णपणे पॅक व्हायचा, रस्ते पॅक व्हायचे आणि पूर्णपणे एक प्रकारचं एक भरलेलं वातावरण असायचं. ते हे जे वातावरण असायचं, जिकडे तिकडे ट्रॅफिक जाम वगैरे अशा प्रकारचे जे सर्व व्हायचं, ते ह्या वेळेला आपल्याला बघायला मिळणार नाही. त्याचं कारण काय, कोरोनाने आपल्याला गर्दी करू नका अशा प्रकारचं आपल्याला शिक्षण दिलेलं आहे. गर्दी करू नका आणि एकत्र येऊ नका, किंवा अशा प्रकारची जी काही सामाजिक डिस्टन्स त्याची जी काय आज म्हणजे लोक पाळत नव्हते. एकमेकाला धक्का देऊन चालणं, किंवा म्हणजे एक प्रकारची जी गोष्ट आहे, मुंबईमध्ये वाहनं चालताना सुद्धा एकदम बोनेट टू बोनेट चालतात. कुठल्या प्रकारचं फिजिकल डिस्टन्सिंग नाही, म्हणजे मध्ये अंतर न ठेवता चालणं. तसंच कार्यक्रमामध्ये सुद्धा एकमेकाला धक्के देऊन चालणं, म्हणजे गर्दी करून कुठलाही उत्सव वगैरे साजरा करणं, म्हणजे एक प्रकारे बघायला गेलं लाईन लावणं, त्या लाईनीमध्ये घुसणं इकडे तिकडे, या सगळ्या ज्या गोष्टी होत्या मुंबईकरांना लागलेल्या होत्या. दुसरी गोष्ट मुंबईची लोकल. ह्या लोकलमध्ये जर समजा अशा प्रकारे जशी शेरडं भरतात त्याप्रमाणे लोकांना भरलं जायचं. म्हणजे लोकांना अशा पद्धतीने भरून त्याच्यावर कित्येक लोक त्याच्यामध्ये, मित्रांनो, कित्येक लोकांच्या ॲक्सिडेंटमध्ये प्राण सोडलेले आहेत. मित्रांनो, ह्यात एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला शिकायला मिळते की कोरोनाने ह्या सगळ्या गोष्टी बंद केलेल्या आहेत. जर का ह्या गोष्टी जर कायमच राहिल्या तर अतिशय उत्तम राहील. जे काय आज वर्क फ्रॉम होम आहे ते पण चालू व्यवस्थित ठेवलं तर अतिशय सुंदर होईल. आणि हे जे काय म्हणजे सगळं शिस्तपूर्वक, एक मुंबईमध्ये आमच्याकडे एक मेट्रो चालते, ते मेट्रोमध्ये एवढी चांगली शिस्त आपल्याला दिसते. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गडबड दिसत नाही. मुंबईत चालणारीच मेट्रो, ती मेट्रो एवढ्या शिस्तीने चालते. आणि मुंबईत चालणारी लोकल ती शिस्तीने चालू शकत नाही. म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो, की आपण आपल्या शिस्तीचं पालन करत नाही. आणि शिस्तीचं पालन करणं खूप गरजेचं आहे. आणि शिस्तीचं पालन केलं तर सगळ्यांनाच फायदा आहे. मित्रांनो, मी इकडे आज बघतो आहे मुंबई 25 वर्ष, तर मुंबईमध्ये प्रत्येक वेळेला त्या ट्रेनमध्ये चढताना एक मोठं काहीतरी एक युद्ध जिंकल्यासारखं अशा प्रकारची परिस्थिती, चढणं आणि उतरणं हे एकदम जबरदस्त होतं.
तर मित्रांनो, आता जरी अत्यावश्यक सेवेसाठी मुंबईची लोकल असेल, पण पुढच्या काळातसुद्धा सोशल डिस्टन्सिंग आणि एक प्रकारची त्याच्यामध्ये लोकांना शिस्त लागली पाहिजे आणि शिस्तीने ती लोकल चालली पाहिजे. अशा प्रकारे जर चाललो आपण तर मित्रांनो, त्याच्यातून नेमकं काय होईल, एक सामाजिक शिस्त लागेल. रस्त्यावरची वाहनंसुद्धा गर्दी करण्याची पद्धत तीसुद्धा बदलेल. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी, गर्दी करणं, किचाट करणं, मारामारी करणं, एकमेकाच्या पुढे धावणं, ही जी रेस लागलेली होती, म्हणजे उगाचच काही वेळेला रेस लागलेली होती, ती रेस जर बंद झाली तर एक महत्त्वाचं एक पाऊल आपण पुढे टाकू आणि शिस्तीनं जीवन जगण्यासाठी आपण प्रवृत्त होऊ. मित्रांनो, एक लोकलचा प्रवास अतिशय घाणेरडा आहे, अतिशय घाणेरडा होता. म्हणजे एवढा लोकलमध्ये जर माणसं चढताना अशा पद्धतीने चढायची की समोरचा चढतोय की पडतोय की मरतोय, अशी परिस्थिती होती. समजा एखादा समजा उतरतोय, तर उतरताना त्याच्यावरती पाय देऊन लोक त्याचा कणा मोडून टाकायचे. थोडक्यात, कसंही करून मला वरती चढता यायला पाहिजे आणि कसंही करून मला खाली उतरता आलं पाहिजे. मित्रांनो, ही जी लोकलमधली जी परिस्थिती आहे, ही एकदम जबरदस्त परिस्थिती आहे आणि ह्या लोकलच्या परिस्थितीला जबाबदार आपणच आहोत आणि त्याच्याबरोबर सरकार पण आहे. कारण ही सरकारी लोकल ज्या पद्धतीने चालते, त्या पद्धतीने त्याचे जर रूल्स आणि रेग्युलेशन, नियम जे आहेत ते पद्धतशीर बनवले मित्रांनो, तर एक असं होईल की लोकलला पण एक शिस्त लागेल आणि ही शिस्तसुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण त्याच्याने आपलं लाईफ अतिशय सुंदर होऊ शकतं. मित्रांनो, आता जे चाललेलं आहे आपल्या इथे मुंबईमध्ये, मेट्रोची जाळी सगळे विणली जातात. जिकडे जावं तिकडे मेट्रोची कामं चालू आहेत. मेट्रो या ठिकाणी बनणार आहे. ही पण एक आनंदाची गोष्ट आहे. त्या गोष्टी कशा अगदी सुरळीत आणि शिस्तीत चालतील. पण आपल्या ह्या लोकल रेल्वेला का शिस्त लागू नये, ती शिस्त लागलीच पाहिजे. आणि लोकलला जर शिस्त लागली तर पूर्णपणे माणसाचं जीवन आहे मुंबईमधलं जे आहे सुखकर होण्यास मदत होईल. कोणी कशाही पद्धतीने कुठल्याही आडमार्गाने अशा तशा पद्धतीने लोकलमध्ये चढता कामा नये. त्याने त्या शिस्तीचं पालन करूनच चढलं पाहिजे. एक प्रकारची शिस्त मेंटेन झालीच पाहिजे. तर आता हा जो मिळालेला वेळ जो आहे, लोकलला जो मिळालेला वेळ आहे, त्या वेळेमध्ये लोकलने किंवा शासनाने त्याची पूर्णपणे त्याचा अभ्यास करून ती लोकल जी आहे ती लोकल व्यवस्थित चालू करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आणि अशा पद्धतीने ती शिस्तबद्ध असावी, सोशल डिस्टन्सिंग असावं आणि म्हणजे सगळ्यांची काळजी घेऊन काळजी घेऊन ही लोकल चालली पाहिजे, तर खूप बरं होईल. आणि हे जे कोरोनाने आपल्याला बदलायला लावलेलं आहे, ते बदलायला लावलेलं आहे, ते एक सार्थक होईल असं मला वाटतं. त्याचबरोबर मित्रांनो, जशी मेट्रो आपली व्यवस्थित चालते, मेट्रोच्या गाडीमध्ये चढतानासुद्धा कसं लोक लाईनीमध्ये जातात आणि लाईनीमध्ये येतात का, ते प्रायव्हेट आहे, प्रायव्हेटवाल्यांनी त्यांना शिस्त लावली आहे. मग गव्हर्मेंटच्या गोष्टीला शिस्त लावणार कोण? गव्हर्मेंटच लावू शकतो त्याला शिस्तबद्ध पद्धतीने आतमध्ये एंट्री दिली गेली पाहिजे आणि शिस्तबद्ध पद्धतीने त्यांना बाहेर निघण्याचा मार्ग केला पाहिजे. अशा पद्धतीने लोकलची जर व्यवस्था केली तर लोकल पण अतिशय सुंदर रीतीने चालू राहील. आणि मित्रांनो, महत्त्वाचं गोष्ट म्हणजे मुंबईचं जीवन आहे जे सुखकारक होऊन जाईल. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी करणं आपल्याला शक्य आहे. कोण म्हणतो अशक्य आहे? शक्य आहे. मुंबईचं लोकलचं जीवन जे आहे सुसमृद्ध आणि सटीक करण्यासाठी आपण जर प्रयत्न केले तर अतिशय सुंदरपणे हे सगळं होऊ शकतं, नाहीतर काहीच होऊ शकत नाही. ही एक लोकलची गोष्ट आहे. लोकलमध्ये जो प्रवासी प्रवास करतो त्याने स्वतःचं प्रत्येकासाठी काळजीपूर्वक पाऊल म्हणजे शिस्त लावणं खूप गरजेचं आहे. आणि हे शिस्त लावण्याचं काम जे आहे आपणच केलं पाहिजे. म्हणजेच आपणच डिमांड केलं पाहिजे की जे काय मुंबईमध्ये जे लोकल चालतात त्याच्यामध्ये सुद्धा शिस्तबद्ध पद्धतीने सिस्टमॅटिक चढण्यासाठी, लोकल डिस्टन्स मेंटेन करून चढण्यासाठी, एकमेकाला धक्का न देऊन चढण्यासाठी परावृत्त केलं पाहिजे. आणि ते करण्याचं काम आपलंच आहे.
आणि सरकारकडे ह्याची मागणी करणं हे आपलंच काम आहे, तरच ही गोष्ट चांगली होऊ शकते. मित्रांनो, कुठली गोष्ट करताना, नवीन सुरू करताना त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम येतात. पटापट त्या गोष्टी होत नाहीत, परंतु आपण एकदा सुरुवात केली तर ते होऊ शकतं आणि आपण त्याचा पाठपुरावा केला तर ते होऊ शकतं. आणि ते आपण जर नाही केलं मित्रांनो तर कधीही काही होऊ शकत नाही. म्हणून मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणून आपण ह्या गोष्टी ज्या चांगल्या आहेत त्या आपण सरकारला भाग पाडूया की आपण पुढे जाऊन ही लोकल व्यवस्था जी आहे ती अति सटीक आणि सुंदर पद्धतीने आणि त्याचं पूर्णपणे भारत देशामध्ये, वर्ल्डमध्ये परत चांगलं नावलौकिक व्हावं आणि मुंबईची व्यवस्था ठीक व्हावी अशी माझी इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट, सध्या जे आज आता उद्यापासून जे गणपती उत्सव चालू होणार आहेत, तर एक प्रकारे उद्यापासून सगळीकडे एवढं काय म्हणजे सगळे ट्रॅफिक जॅम, पोलिसांना काम वगैरे, रात्रंदिवस दुट्या वगैरे अशा प्रकारच्या ज्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या त्या नाहक होत होत्या, त्या गोष्टी सगळ्या कोरोनाने बंद केल्यात. मग या गोष्टी सतत राहाव्यात असं मला वाटतं आणि सतत राहिल्या तर त्याच्यातून फायदा आहे. गणपतीजी जे काय सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं आहेत त्या निमित्ताने गणेशोत्सव साजरा करण्याऐवजी लोकांच्या सेवेचं काहीतरी प्रोग्राम, लोकांना फायदा कसा होईल, समजा एक ब्लड डोनेशन कॅम्प म्हणा किंवा एकंदरीत समजा लोकांच्या हेल्थविषयी म्हणा किंवा लोकांचे काही प्रॉब्लेम्स आहेत त्या विभागात जी काही मंडळं आहेत त्यांनी जर कार्य केलं तर अतिशय सुंदर होऊ शकतं. गणपती उत्सव या ठिकाणी फक्त नुसता उत्सव मानला जातो आणि त्या उत्सवामध्ये सगळ्यांची गैरसोय होते आणि ही गैरसोय झाल्यामुळे पूर्णपणे 15 ते 20 दिवस सर्वसामान्य माणसाला रस्त्यावरती चालणं मुश्किल होऊन जातं आहे. एक तर बघितलं गेलं तर मुंबई ही अतिशय सुंदर नगरी आहे, परंतु अशा पद्धतीने या लॉकडाऊनच्या काळामध्ये सुंदर वाटत होती. पण तेच जर सौंदर्य जर मेंटेन करायचं असेल तर मित्रांनो, आपल्याला नेहमी एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण शिस्तीने जीवन जगलं पाहिजे. लोकल असून देत किंवा रस्ते असून देत किंवा आणि कुठला परिसर असेल किंवा कुठे, तर शिस्तीने आपण चाललो तर मित्रांनो खूप चांगलं होऊ शकतं. आणि शिस्तीने राहणं, चालणं वगैरे हे जे गोष्टी आहेत, ह्या गोष्टी आपण सरकारला फोर्स करून सांगितल्या पाहिजेत आणि त्या सांगितल्या तरच आपलं जीवन चांगलं होईल. मित्रांनो, आत्तापुरतं मी एवढंच बोलतो. माझा चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. मी चांगले व्हिडिओ तुम्हाला देईन आणि ते व्हिडिओ तुम्हाला आवडले तर सबस्क्राईब करा आणि त्याच्यानंतर पुढची जी घंटी आहे ती घंटी वाजवण्यासाठी विसरू नका.